जत्रा हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक कुलाचार आहे. यात्रा म्हटलं की भव्यता डोळ्यांसमोर येते आणि जत्रा म्हटलं की मन विस्फारतं. धर्म अध्यात्मापलीकडे जाऊन पाहिलं तर आंगणेवाडीची जत्रा म्हणजे महाराष्ट्र धर्माचा सोहळाच आहे. कारण इथे सगळ्यात महत्त्वाचं असतं, जत्रा ही फक्त हौशा गौशा आणि नवशांची नसते. ती माणसाला माणूस म्हणून पुन्हा जोडणारी यात्रा असते. आज सुख म्हणजे माझ्या हातात आलेली गोष्ट किंवा माझ्या मालकीची वस्तू असं मानलं जातं. अशांनी एकदा आंगणेवाडीला यावं. जत्रेच्या दिवशीच नाही तर दूर डोंगरावरून पृथ्वीच्या प्रकाशानं काळोख्या आभाळाला घातलेलं न्हाऊमाखू पाहावं. दूरवरून येणारा कल्लोळ ऐकत डोळे मिटून बसावं. पापण्या मिटताना आणि कानातल्या कानात वेगवेगळे आवाज वेगळे करत ऐकण्याची जी धडपड होते, त्यालाच आम्ही म्हणतो जीवाची आंगणेवाडी. मुख्यमंत्र्यांपासून गावकुसातल्या भाविकापर्यंत सगळ्यांना ओढ लावणारी ही जत्रा अगम्य आहे. जत्रेच्या आदल्या दिवशी जा, पहाटे जा, टळटळीत उन्हात जा, लांब रांगेत उभं राहून जा, मध्यरात्री जा किंवा दुसऱ्या दिवशी जा. तुमच्या वाट्याचं जे सुख आहे ते तुमच्यासाठीच राखून ठेवलेलं असतं. डोळ्यांनी, कानांनी आणि मनानं जितकं हवं तितकं घेऊन आपापल्या सुखाचं गाठोडं घेऊन माणूस परतीच्या वाटेवर निघतो. आई भराडीचं दैवत हे फक्त नवसफेडीपुरतं नाही. मुंबईसारख्या धावपळीच्या शहरात स्वतःसाठी 2 क्षण नसलेल्या माणसाला घड्याळाच्या काट्यावरच्या 2 सेकंदांच्या मधल्या त्या निमिषाच्या युगात खरं सुख आहे हे सांगणारा साक्षात्कार म्हणजे आंगणेवाडीचा जत्रोत्सव. गाभाऱ्यातील तो एक क्षण लहानसा पण मन भरून देणारा असतो. माणसाला वर्षभरासाठी पुरून उरतो. आंगणेवाडीची जत्रा म्हणजे आजही टिकून राहिलेली 12 बलुतेदारांची बाजार संस्कृती. ओटी घ्या, लाणा घ्या म्हणणारी आजी, कंदीपेढे घ्या म्हणणारा सातारचा मामा, अबीर, बुका, हळद कुंकूचे स्टॉल, गरमागरम भजी, वाफाळलेला चहा, मालवणी खाजा. जत्रेतला हा सगळा बाजार म्हणजे भक्तीबरोबरच लोकजीवनाचं जिवंत चित्र आहे. साखरेच्या गाठी, साखरेचं मंदिर, कोंबडा या सगळ्यातून बालपण पुन्हा एकदा हसून समोर येतं. लाखो कोट्यावधींची उलाढाल असूनही या जत्रेचं बाजारीकरण झालेलं नाही. कारण इथे येणाऱ्यांची श्रद्धा लक्ष्मीवर नाही, ती आई भराडीवर असते. प्रचंड गर्दीतही हरवाहरवी नसणं, लोकांचा शिस्तबद्ध सहभाग, उत्तर रात्री रंगणारी प्रकाशांची जत्रा, पाळणी, मौत का कुवा या सगळ्यातून आंगणेवाडीची जत्रा एक वेगळीच ओळख निर्माण करते. जत्रेच्या दिवशी आंगणेवाडी ग्रामस्थांचा उपवास असतो. रात्री प्रसादाची पंगत लागते. ओळख असो वा नसो, गावातल्या प्रत्येक घरात भाविकाला पंक्तीला बसावंच लागतं. 800 वस्तीचं हे गाव त्या दिवशी जणू 8 लाख भाविकांचं यजमान घर बनतं. लाल मातीच्या भिंती, सारवलेलं अंगण आणि कौलारू घरांतून मिळणारा हा प्रसाद म्हणजे भक्तीसोबत माणुसकीचंही दर्शन असतं. हौशांची बालसुलभ आनंदयात्रा, नवशांची श्रद्धेची परिपूर्ती आणि गौशांच्या रित्या मनाला सुखाची ओळख करून देणारी अशी ही आंगणेवाडीची जत्रा. बालभारतीच्या पुस्तकातल्या चित्रातली जत्रा प्रत्यक्ष अनुभवायची असेल तर एकदा लहान होऊन आंगणेवाडीला याच. दरवर्षी नव्या उत्साहानं जगण्याची श्रीमंती देत जीवाची आंगणेवाडी बनत राहणारी ही जत्रा तुम्हाला तुमचंच हरवलेलं आभाळ परत देऊन जाईल.